आज बनवणार आहे आषाढी एकादशी निमित्त रताळ्याचा खीस। बऱ्याचदा आपण बटाट्याचा पदार्थ बनवतो, शाबूचा बनवतो, पण रताळ्याचा खीस हा एक वेगळा पदार्थ आहे, खूप छान लागतो। तर तुम्हीही नक्की करून बघा आणि रेसिपीला आपण आता सुरुवात करूया। इथे मी मध्यम आकाराची 2 रताळी घेतलेली आहेत, ती व्यवस्थित आता खिसून घ्यायची आहेत। स्वच्छ धुवून ही मी रताळी घेतलेली आहेत खिसायला। तर आता हे दुसरं रताळी मी व्यवस्थित आता खिसून घेते। खीस तयार आहे। आता आपण फोडणी करायला घेऊया। तर इथे मी 2 चमचे तेल घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत। जर तुमच्यात उपासला जिरे खात नसतील तर तुम्ही टाकू नका। त्यानंतर आपल्याला एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि हा जो केलेला खीस आहे तो आपल्याला निम्मा टाकायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग जी चटणी आहे ती जळण्याची शक्यता असते। त्यामुळे निम्मा खीस टाकून आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा राहिलेला खीस बाकीचा याच्यात टाकायचा आहे, छानपैकी परतून घ्यायचा आहे। आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 2 चमचे इथे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हा खीस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। खीस व्यवस्थित शिजण्यासाठी आणि व्यवस्थित सगळे पदार्थ मिक्स होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे खीस हा लवकर शिजतो आणि जे तिखट मीठ आपण घातलेलं आहे तेही छानपैकी लागतं। तर आणखीन थोडंसं तिखट मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये तिखट टाका। थोडंसं तिखट नंतर टाकलं तर याला छान असा रंग येतो। सगळं तिखट आपल्याला एकदम तेलात टाकायचं नाही आहे, थोडंसं तिखट आपण वरनंही टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या या खिसाला छान असा लालसर रंग येतो। आता हा खीस आपल्याला 2 मिनिटच झाकायचा आहे आणि पुन्हा झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरी चालेल। आता पुन्हा झाकण ठेवून याची 5 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे। तर तयार झालेला आहे आपला रताळ्याचा खीस। खूप साधी, सिंपल आणि टेस्टी रेसिपी होती। तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा। पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।